अनन्य भावे स्मरितो यामि हे शंकर तनया, हे शंकर तनया, ओ आई तो प्रेम आरती तुम करो ओ आई तो प्रेम आरती तुम करो मोदकाश नामुक पवाहन पाशांकुश धानी पाशांकुश धानी श्री दुर्वांकुर परम शोभती सुमने मांदानी हितवर्णानि पंगुरंग करिति सदगिरी करिति सदगिरि जनितमु कई देव गुरु नावादा प्राचारी गजानना दया घना वीरदमा काया वनामा करानि निरंतर परिसुमीकाया हे शंकर तनया, हे शंकर तनया, वाणी तो प्रेम आरती करो बाहुदाता नलिशे आजंता नलिशे आजंता की जग आए कोण वर्णिता गुण करिता जंता दंशित गंगा जय के एकमुखी दंता एकमुखी दंता चिंतन मात्रे देखे निज पद वैभवानंद मलाय जन गय राया जय जय गणराया तव सेवेला सतत आम की गोपाया मरितो यावे हे शंकर तनया, हे शंकर तनया, ओ आई तो प्रेम आरती शंकर हो राम राग रासु ग्यार पसरुनिया जुम्बा पसरुनिया जुम्बा दिल सामाजी करुने वाहती तदरु परे पादंतान वासरमणि बिंबा वासरमणि बिंबा बिंबलोण करि अवलंबे तव माया जगदंबा तावगा संकटहरणाया संकटहरणाया दत्तकिंकरा सनमति जाई तव गुणवर्णा मरितो यावे हे शंकर तनया, हे शंकर तनया, ओ आई तो प्रेम आरती करो तो प्रेम दुर्गे दुर्गट भारे तुदवन संसारी अनाथ नाते अम्ले वर्णाविस्तारी हरी वारी जन्मा मरणाते वारी हरी पल्लो आता संग दे वारी
जय देवी पाता तुझा पत्ता पल्लो प्रवाही के तू वक्ता लाही के तू दाखा लाही पावस लवराही जय महिषा सुरमदनी और ऐसा सुरमदनी गुरुवारी सर्वर बेकार सज्जवती जय कृष्ण वजने प्रसन्न होशी नीचा का नीचा पासून थोड़ी रुखा पासून थोड़ी अंबे तुद्वा कोण कोण पूर्विलासा नर हसल्यन धाला पद बंब जरेशा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आरती ए तव चरणी राओ नति नति गुरु वदा दिगंबरा श्रीपाद वल्लभ कुटीरपि वदति दिगंबरा चेति दिगंबरा ऋग्वेदकंबर मंगलमेव पूर्ण ब्रह्मेति सच्चित्सुखगण माया की दिगंबरा वदति दिगंबरा श्रीपादवल्लभ श्रीपादवल्लभ नाम प्राप्ति नक्र गजेन्द्रमयो देवपादंबारी चांद रसित कृत में दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ श्रीपादरा गुरु वासुदेव दत्तस्वं ब्रह्मा काम क्रोधम जटित मालव तथेव जपति दिगंबरा श्रीपादवल्लभ आरती ए तव चरणी राम दिगंबरा दिगंबरा जय जय श्रीमद् गुरुवर स्वामी परमात्मना वासुदेवानंद सरस्वती आरती तो हम का पाता वासते खलो तव मन जय जय श्रीमद् गुरुवर स्वामी परमात्मना वासुदेवानंद सरस्वती आरती आहारो ब्रह्मवाहको वैराग रूपधर भक्त राज गुरुयांचकमोहित श्री गुरु मांचर जय जय श्रीमान गुरुवर स्वामी परमात्मना वासुदेवानंद सरस्वती आरती एके वाते नैके वीता कापाजा पलायिता से दत्तं प्रभावा गुरुवार स्वामी परमात्मना सरस्वती कति खलु बालस्ते आम ग्रसित कामादे
वातस्तरया चोत्तरकृपया देशिकतान्तरी जय जय श्रीमान् गुरुवार स्वामी परमात्मना वासुदेवानन्द सरस्वती आधके नरसिंह सरस्वती यान्ते श्रीचरणम् वाक्येश देवासक्ते सततं वैशरणं जय श्रीमान् वासुदेवानन्द सरस्वती आरती सद्गुरु राया की करावी सतावे साथी तन मन हर पुनिया गुरुला प्रेम ओ आयो पांच प्राणा चावाती गाउनी मन धीर करुणी दूसरा देवन से ऐसा दूसरा भक्त जनांचा पुरवी आशा तोड़ुनी काकी सौंद की पास धरुओ पाशा मीता से काम घे भारती सा गुरु राया की रानी सतावे राम न किसी दिखते धरी जो हाथी गंगा से हरे वासवान चारे छो गति हटे वरी कर तो दायक थे कमंडल तो ही वंशा विजय हर हाथ मूर्ति ऐसे मदला भाषे मन मन विल मूर्ति मनोहर काम दे आरती सतगुरु राया दयालु कित धर्मी सांगो वाणी होता से केवल ज्ञान का भानु दया के गुण स्वामी वासुदेव राया सततमी शरण तुझे पाया वासुदेव कनी अरती सतगुरु स्वामी सतगुरु राया की स्वामी की गुरु राया की काम दे आरती सद्गुरु ओ वालु सप्रे में आरती मा कन्या गुजला अनन्य भावे शरणालो सद्गुरु चरणाला संसारिया चतगालो मुकलो मामा क्रोधानिया माला ताया धन पोता तचिया मुता जीववेला अज्ञानी हम चुप सचिए अनन्य भावे सांग के करमा जबरी नाई अमा बरले लोभ मोह साखी बर पतियानी बहु गिरले दुष्कर माये मजे निरंतर मना मुझे रक्षक दूबे कथा गया तपदी जल
मार्तण्डा कुशला अनन्य भावे शरणायो कृतो ते गाजी या च लोचनी कौतुकदा खे पाही संकटये ता सदनी प्रभुदा उन्याले अनेकाय से चमत्कार ओ आयुषा प्रेमे अरती मातंगा शांति या वसती सदैव तव सदैव दास्त जय दास्त नाम अखंड तव वदनी मंगलमय चरण छोड़ी पादा कृपा कटाक्ष आरती करो नाना करो गुरु आरती शांति सागरती आरती करो नाना आरती करो नाना करो गुरु आरती शांति सागरती आरती करो नाना ब्रह्म ज्ञान कामु भूत विराजे अनहत बाजे सदाई बाजे ब्रह्म ज्ञान कामु अनहत बाजे सदाई प्रभु माया की लीला दे सके प्रभु माया की लीला बिगड़े न शांति मन की आरती करो नाना की आरती करो नाना की करो गुरु आरती शांति आरती करो नाना की नाने वाले नाना ए जग के रखवाले जानो आज मिवाले नाना ए जग के रखवा सकल चरा चर पावन हो सकल चरा चर पावन हो लीला है गुरु आरती आरती करो नाना आरती करो नाना जय मार्तंड जय सद्गुरु नाना पूर्ण ब्रह्म जय पावन रामा पूर्ण ब्रह्म जय पावन राम शरणागत के कष्ट मिटाओ तुम्हारी कृपा सद्गुरु की आरती करो नाना आरती करो नाना करो गुरु आरती शांति सागर आरती जय जय जगदम्बा मात जय जय जगदम्बा नर्मदा भवानी मैया जय जय जगदम्बा मात जय जय जगदम्बा निकली जलधार जो पर्वत पाषाण भूर निकली जलधार जोड़ नूतन को करतना चनूतन को करतना निर्मारानी मैया जय जय जगदम्ब मात जय जय जग छवि अनंत वर्णित पूर्ण फलिंद्र घाट घाट छवि अनंत
Torata Javadanda Kanda, Torata Javadanda Kanda. Animaya Jaya Jaya Javadamba Mata, Jaya Jaya Javadamba Mata. Atiya Rupa Mani, Amarakanta Janma Bhumi, Atiya Rupa Amarakanta Amaranada, Amarakanta Amaranada, Mukti Tene Shani Maya, Jaya Jaya Javadamba Mata, Jaya Jaya Javadamba. Kara Bhrugu Kshetra Aura Samartha Mani Omkara Aura Samartha Mani Pachima Kovai Mana Pachima Kovai Sindhu Mesa Mani Maya Jaya Jaya Javadamba Mata Jaya Jaya Javadamba Torati Raja Dami, Bare Bare Parvata Par, Torati Raja Shankara Chaitanya Mona Bhai, Shankara Chaitanya Mona Bhai, Prasanna Chula Bhai Maya, Jaya Jaya Javadamba Mata, Jaya Jaya Javadamba. Harman Bade Jogi Japi Tapi Muni Dhani, Bade Bade Tapi Muni Dhani, Darshan de tata parat, darshan de tata. Shankari bhavani maya, jaya jaya javadamba mata, jaya jaya javadamba. Narmada bhavani maya, jaya jaya javadamba mata, jaya jaya javadamba. Karpura Gauram Karnavataram Samsar Saram Bhujagendraha Sadavasatvam Hridayarvinde Bhavan Bhavani Chaitanya Karpura Pure Namo Harena Suvarna Patre Nishambar Pradipta Vasa Sasangatena Niranjanam Jagadisha Puri Ashutam Keshvam Ramnarayanam Krishnamodiram Vasudevam Shriram Madhvam Gopika Vallabham Janaki Nayakam Ramkutam Hari Ram Hari Ram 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 Hari Hari Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Dutta Hare Dutta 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 Hare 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 Dutta Hare Dutta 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 Hare Hare Na Na Hare Na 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 Hare Na Na Hare Na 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 Avadhuta Chintana Sri Gurudeva Datta Sri Pada Sri Vallabha Sri Narasimha Sarasvati Swami Maharaj Ki Jai Sri Mat Paramahansa Parivrajaka Acharya Sri Mat Vasudevananda Sarasvati Swami Maharaj Ki Jai Sri Mat Paramahansa Parivrajaka Acharya Padamo Dharaka Bhakta Vatsala Dina Daya Samartha Sadguru Sri Chaitanyananda Sarasvati Nana Maharaj Ki Jai Narmada Mata Ki Narmade Om Ganana Antva Ganapatim Havamahe Kavinka Vinamu Pamasra Vazdamam Jeshthara Jambrahmanam Brahmanadvada Ana Suranavan Nutivishri Dasadhanam Om Namo Om Mahatbhyo Namo Arabhapaye Bhyo Namo Yuvabhyo
नम आशिनेभ्यः यजाम देवान्यदेशघ्नवाम माज्याय सस्यं समावृक्षदेवाः ओं ममत्तो न परिजमावसर ममत्तु वानो अपानृषण्वान् शिशीतमिन्द्रा पर्वतायुवर्णस्तन्नो विश्वे परिवस्यन्तु देवाः ओं कथाते अग्नेषु जयन्त आयोर्ददाशुर्वाजेभिराशुषाणाः उभेयत्तो केतन ये ददा आनारुदसामन् रणयन्त देवाः ओं यत्नेन यत्नमयन्त देवा स्थानि धर्मा आणि प्रथमान्या आसन् तेहनाक महिमानजन्त यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः ओं बराशुभरा अजासो यव्यासा आधारण्येव मरुतोममिक्षुः नरो ओदसी अपनुदन्त घोरा जुषन्त वृधं सख्यायो देवाः ओं द्वेरायो इन्द्र दोषतो माः प्रणेतारकृदायो ते शृणो मरुतो मृळयन्तु ये स्म पुरागातु यन्तीव देवाः ओं राजाधिराजाय प्रसंयदाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समेका मान काम कामा यमैह कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति सां राजं भोजं स्वाराजं वैराजं परमे राजं महाराज्यमाधिपत्यमायां समान्तपर ईस्याद सार्वभौम सार्वायोषः आन्ता परार्धाद पृथिवे समुद्र परायन ताया एकराळिति तदाप्येजाजलो को भिगीतः मारुतः परिवेष्टारः मारुतः स्या वसनगृहे आवेक्षितस्य कामपरे विश्वे देवासभासदैति ॐ द्रिनाय नामभिमुखान् श्रुतामि मा यैह पठे प्रयतश्च सदा द्विजः स्वभवति धन धान्यपाशुपुत्र गीर् तिमानतुलञ्च सुखं समशृणुते
दिवीति दिवीति ओम एक दंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि ओम महालक्ष्मीज विद्महे विष्णुपत्नीज धीमहि ओम वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि ओम सच्चिदानंदाय विद्महे पूर्ण ब्रह्मणे च धीमहि ओम हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि शांतस्वरूपाय विद्महे भागवत श्रेष्ठाय धीमहि तन्नो मार्दंड प्रचोदयात् अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अदमोद्धारक भक्त वत्सल दीन दयाल समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय नर्मदा माता की जय नर्मदे हर नित्याप्रमाणे आजचा आणि उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा आज रात्रौ 9:30 ते 11 या काळामध्ये यावेळेस सौ स्नेहाताई शिंदखेडे सोलापूर यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. आत्तापर्यंत जी बहुतेक मंडळी इंदोरला येतात थेट गणेश मंडळाच्या उत्सवापासून त्यांना अशी कल्पना असेल की दरवर्षी हा दिवस जवळजवळ शेवडे काकांकरता नियत असतात. धर्मभास्कर प्राचार्य ज्याला भारताचार्य प्राध्यापक सुग शेवडे यांच्यासाठी जवळजवळ 40 वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे. प्रकृतीमुळे बाकी काही कारणाने त्यांना येणे शक्य नाही आहे. मात्र यंदा आज मात्र त्यांच्या जागी असं न म्हणता त्याच विशिष्ट स्थानावरती आज सौ स्नेहाताई शिंदखेडे यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. ज्या मंडळींना परिचय नाही त्यांना म्हणून मुद्दाम सांगतो की विवेक हे जे संघाचं मुख्य जे मासिक आहे ज्यांनी स्वामी महाराजांच्या शताब्दी निमित्ताने विशेषांक काढला होता त्या स्वामी महाराजांच्या साहित्यविषयक विशेषांकाच्या त्या संपादक होत्या. त्यामुळे स्वामी महाराजांच्या समग्र साहित्याचा जसा त्यांचा अभ्यास आहे प्रबोधिनीच्या त्या विशिष्ट प्रवचनकार आहेत तसंच त्या अनेक ठिकाणी अनेक संस्थांमधून नागपूरपासून मुंबईपर्यंत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची प्रबोधन प्रवचन सेवा असते. त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहे आणि विशेष म्हणजे त्या पुस्तकांना पुरस्कारही मिळाले आहे महाराष्ट्र शासनाचा वगैरे. आणि आताची पहिल्यांदाच त्या आपल्या इथे अशा पद्धतीने संध्याकाळी उत्सवामध्ये प्रवचन करणार आहे तेव्हा या सगळ्यात विशेष म्हणजे त्यांच्या समग्र कुटुंबियासोबत नानांच्या अनुग्रहित आहे आणि महाराष्ट्रामध्ये सोलापूरपासून त्या नानांच्या उत्सवात प्रत्येक ठिकाणी सहभागी होतात त्यामुळे त्यांच्या
या विशिष्ट प्रवचनाचा सगळ्यांनी आवर्जून लाभ घ्यावा। आज सुद्धा आपण जयंतराव तेलंग यांचा सुश्राव्य असा गुरुचरित्रावरती आपण प्रवचन ऐकलं आणि आपण आता पुन्हा महाराजांना तीच प्रार्थना करणार आहोत की आता आपल्याला गुरुचरित्र किंवा अन्य तत्सम विषयावरती त्यांचा जो अभ्यास आहे त्याचा आता दरवर्षी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने लाभ निश्चितपणे होत राहणार आहे। आता उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा बहुतेक सगळ्या मंडळींना कल्पना आहे, पण काही लोक नवीन आहे किंवा पुन्हा थोडीशी उधळणी म्हणून की साधारणपणे उद्याचा सकाळचा आपला नेहमीचा सातव्या दिवशीचा अध्यायाची समाप्ती झाली की त्यानंतर दुपारी इथे हॉलची सफाई आणि संध्याकाळच्या कार्यक्रमाच्या तयारीच्या दृष्टीने हॉल व्हॉलेंटरी मंडळी रिकामी करून घेतील आणि साधारणपणे दुपारी 4 ते 6 हा आपले जे नेहमीचे कीर्तनकार आहेत बुवासाहेब इंदूरकर भास्कर बुवा त्यांच्या कीर्तनाचा दत्तजन्माचा कार्यक्रम होईल। ती वेळ आहे 4 ते 6। त्याच्या आधी साधारण 2 वाजेपर्यंत इथला सगळा कार्यक्रम आटपेल आणि मग हॉल सफाई आणि पुढच्या सगळ्या तयारीच्या दृष्टीने तो इथे उपलब्ध राहील। तेव्हा जी मंडळी बाहेरगावची आहे इथे थांबलेली आहे त्यांनी त्यांचं सामान वगैरे कुठे ठेवायचं ते इथे जे व्हॉलेंटियर असतील त्यांच्याशी आधी चौकशी करून त्यांनी त्या दृष्टीने ते हलवून ठेवावं म्हणजे त्यांची गैरसोय होणार नाही आणि सामान वगैरे असेल तर इतरांच्या दृष्टीने त्यांना सेफ्टीच्या दृष्टीने त्यांना माहिती राहील। दत्तजन्माचा नेहमीचा कार्यक्रमाची वेळ जी आहे त्या पद्धतीने 6:30 साडेसहाची जी कीर्तनाची वेळ आहे त्यानंतर आरती दत्तजन्म दरवर्षीप्रमाणे होईल। रात्र नाना महाराज भजनी मंडळाचा पारंपरिक पद्धतीने भजन भारूड गवळण फेरफुगड्या गोपालकाला अशा पद्धतीने रात्री कार्यक्रम होईल आणि मग पर्वाचा महाप्रसादाचा कार्यक्रम तो सुद्धा बहुतेक मंडळींना माहिती आहे त्यामुळे त्याविषयी फारशी वाच्यता करत नाही। आत्ता आपण गाडगिळ गुरुजींकडनं आजचं मंत्रपुष्पांजली त्यांच्याकडून ऐकली आणि ती ऐकली असताना काही लोकांना आपण जी रोज म्हणतो त्यात आणि यात फरक नक्की लक्षात येईल। आपण जी म्हणतो ती उत्तर भागातली यजुशाखीय पद्धतीची आपली मंत्रपुष्पांजली असते, गाडगिळ गुरुजी हे दाक्षिणात्य ऋक् पद्धत जी आहे ऋग्वेदी किंवा कृष्णयजुर्वेद त्या पद्धतीने ते मंत्रपुष्पांजली म्हणतात आणि त्या सगळ्यांचा अतिशय उत्तम पद्धतीने आपण पहिल्यांदा श्रवण केलं आहे, जणू काही नानांसमोर त्यांनी त्या पद्धतीने हजेरी लावली आहे। तसा आपला त्यांचा सगळ्यांचा परिचय आहे, पण एक संक्षिप्त परिचय मला याकरता सांगायचा आहे की प्रयागच्या कुंभमेळ्यामध्ये स्वतः अवधेशानंदजींनी जेव्हा तिथली काही महनीय व्यक्ती केंद्रीय मंत्री वगैरे आले होते तेव्हा मी स्वतः योगायोगाने उपस्थित होतो प्रयागच्या कुंभमेळ्यामध्ये, तेव्हा अवधेशानंदजींनी त्यांना असा परिचय करून दिला कि हमारे इस कुंभ मेले के चतुर्वेद स्वाहाकार के मुख्य आचार्य ये हैं, तो ते ही आपल्या परिवारातले आणि त्यांचा आपल्याला या निमित्ताने लाभ होतो। रोज आपण या निमित्ताने काहीतरी चिंतन करतो वेगळं आपल्या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणून, म्हणून आपण जेव्हा आज आरती म्हटली दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आरती हे तव चरणी राहो नती नती गुरुवरा ही आरती म्हटली तर दरवर्षीच म्हणतो, पण एखाद्याचं जर लक्षात आलं नसेल तर त्याने उद्या पुन्हा ही घरी गेल्यानंतर ती आरती पुन्हा बघावी, त्याला असं लक्षात येईल की या आरतीमध्ये स्वामी महाराजांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे या मंत्रावरती भाष्य केलेलं आहे। प्रत्येक दिगंबराचा अर्थ काय आहे अशी जी 3 दिगंबर आहे, मग एका ठिकाणी दिग्विचांबर मेव व्यापक प्रत्येक ब्रह्मेती, एक दिगंबराचा अर्थ प्रत्येक ब्रह्म, एक दिगंबराचा अर्थ पूर्ण ब्रह्म, मग श्रीपाद वल्लभ नाम प्राप्त ही नक्र गजेंद्र मेव ज्यांनी गजेंद्र मोक्ष केला आणि मगर जो आहे आपण त्याचा उद्धार केला
असा जो विष्णू तो श्रीपाद श्रीवल्लभ। आणि शेवटी त्यांनी म्हटलं की पुन्हा दिगंबरा कोण, दत्तस्त्वं ब्रह्म, स्वतः दत्तात्रय। अशा पद्धतीने महाराजांनी या दिगंबरा आरतीमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा या महामंत्राचा अर्थ विशद केला आहे। विशेष म्हणजे दत्त महाराज कवीश्वरांनी याच्यावर पाऊण तासपर्यंत प्रबोधन त्यांनी केलेलं आहे, जे मी श्रवण केलं। तेव्हा उद्या ठरल्याप्रमाणे जी काही इथली व्हॉलेंटियर मंडळी आपल्याला सूचना देतील त्या पद्धतीने आपल्या उत्सवाला सगळ्यांनी त्याचं बघावं। ज्यांना पाद्यपूजा करायची असेल ती पाद्यपूजा उद्या होईल, गुरुमंत्र मात्र उद्या होणार नाही, ते मात्र परवा होतील। आणि बरीच मंडळी अशी विचारत असतात की आपल्या इथे सत्यनारायण जे होतात त्याच्यात कोणाची इच्छा असते, तर आपल्याकडे एक प्रघात असा आहे की दरवर्षी जे नवीन लोक येतात उत्सवात पहिल्यांदा बघितलं आहे त्यांनी, अनेक दिवसाची इच्छा असते, तेव्हा असे जे कोणी लोक असतील त्यांना आपण प्राधान्य देतो या उत्सवात बसायला। आणि काही मोजकी मंडळी असतात जी उपासना वर्षभर त्यांची असते त्याच्याकरता पण मोजकी लोक, तर असे जर कोणी असतील तर इथे मुकुंदजी गोरे आहेत, त्यांना त्यांनी संपर्क करावा, त्यांच्याकडे नाव द्यावं। आपली नियत संख्या जेवढी आहे त्याच्या जेवढे लोक बसतील त्या सगळ्यांना निश्चित आपण बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। दत्ता मजला प्रसन्न होशी जरितु वरदे, दत्ता मजला प्रसन्न होशी जरितु वरदे।